नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी। या ठिकाणी कारली जी आहेत ना स्वच्छ धुवून चांगले असे कटिंग करून त्याच्यात मीठ शिवरून ह्या ताटामध्ये घेतलेले आहेत। आणि या ठिकाणी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। 4 हिरव्या लाल मिरच्या या ठिकाणी आम्ही कटिंग करून घेतलेले आहेत। हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे कारली जे आहेत ना कटिंग करून घ्यायचे आहेत। आणि या ठिकाणी 1 वाटी ओलं खोबरं आम्ही ताजं किसून घेतलेलं आहे। कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण ही कारली जी कापून घेतलेली आहेत ना ती जरा आहे ना छान प्रकारे मुरगळून घ्यायची ताटामध्ये। बघा आम्ही कशी मुरगळून घेत आहोत, त्याचं पाणी आहे। ह्या चिरलेल्या ह्या कारल्याच्या भाजीला आम्ही आधीच ना मीठ लावून घेतलं होतं। आणि मग मीठ लावून घेतल्यामुळे काय होतं, त्याला पाणी सुटतं आणि मग पाणी सुटल्यावर त्याचा कडवटपणा आपण दूर करू शकतो। कारल्याची भाजी छान प्रकारे मुरगळून झालेली आहे, तिला पाणी सुटलेलं आहे। आणि आपण हे पाणी वेगळं करायचं आहे या कारल्याच्या भाजीपासून। बघा कशा प्रकारे आम्ही वेगळं करतोय, बघा ही बघा। मग नंतर ही कारल्याची भाजी आपण वेगळ्या ताटात बाजूला काढायची। ही बघा अशा प्रकारे या पद्धतीने आपण ही कारल्याची भाजी आहे ना पाण्यापासून वेगळी करायची। हे पाणी आहे ना कारल्याचं औषधी असतं। ज्यांना आवडतं ती लोक हे पिऊ शकतात, पण ज्यांना नाही आवडत ते पिऊ नका। आपण कारल्याची भाजी खाऊया। एकदा एका पाण्यातून जरा धुवून घेऊया। बघा ह्या कारल्याच्या भाजीतून एकदा आपण पाणी काढून टाकलं आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा दूर केलाय। पुन्हा एकदा आपण हे कारल्याच्या भाजीत पाणी टाकायचं, स्वच्छ अशी धुवून घ्यायची, जेणेकरून काय होणार, अजून पण कडवटपणा या कारल्यामध्ये जो असेल ना तो सुद्धा दूर होईल। आणि पिळायची ही भाजी आणि मग नंतर दुसऱ्या ताटात वेगळी करून ठेवायची, म्हणजे पाणी वेगळं करायचं आणि भाजी वेगळी करायची। या पद्धतीने ही कारल्याची भाजी वेगळी केली। मालवणी पद्धतीत अशा प्रकारे आपण ही भाजी बनवायची। आणि हे पाणी आपण जर तुम्हाला नको असेल तर फेकून द्या आणि या कारल्याची आपण भाजी बनवायला सुरुवात करूया। ही कारल्याची भाजी आपण तव्यावरती शेकून घेऊया। तवा या ठिकाणी आम्ही तापत ठेवला आहे आणि यात ही पाणी नितळून घेतलेली जी भाजी आहे ना, पिळून घेतलेली भाजी ही कारल्याची शेकून घेऊया। ही भाजी छान अशी जरा चांगली अशी शेकून घ्यायची। कारल्याची भाजी चांगल्या प्रकारे आम्ही शेकून घेतलेली आहे तव्यावरती। बघा या पद्धतीने आपण ही भाजी बनवा, जेणेकरून कारल्याची भाजी कडू तर होणार नाही, पण सुरेख अशी चांगली अशी चव लागेल। या पद्धतीने आपण ही कारल्याची भाजी बनवायची। आणि हा तवा तसाच इकडे आम्ही ठेवलेला आहे। बघा याच्यातून वाफ बघा किती बाहेर येते, म्हणजे त्या कारल्याच्या भाजीमध्ये जे काय उरलं सुरलं पाणी होतं ना ते सुद्धा निघून जातंय। कारल्याची भाजी बनवण्यासाठी कढई आम्ही गॅसवरती तापत ठेवली आहे। यामध्ये आपण जरा तेल टाकूया, यामध्ये आपण जरा मिरच्या टाकूया, यामध्ये आपण म्हणजे कांदे बारीक चिरलेले जे आहेत ना ते कांदे बारीक चिरून आम्ही घेतलेले या कढईमध्ये टाकलेले आहेत। मग यामध्ये आपण जरा कढीपत्त्याची 4-5 पाने टाका आणि ढवळून घ्या। ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे। कांदा चांगल्या प्रकारे ट्रान्सपरंट झालेला आहे। आपण यामध्ये जरा आहे ना थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला। चमचा छोटा आहे, म्हणजे चमचा जो आहे ना तो छोटा आहे। आपण आपल्या चवीनुसार लाल तिखट ऍड करू शकता आणि मग हे ढवळून घ्या। मसाला चांगल्या प्रकारे कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण ही कारल्याची भाजी यामध्ये ऍड करायची आहे। या प्रकारे आपण ही कारल्याची भाजी या कांद्यामध्ये मिक्स करून कारल्याची भाजी बनवायची। ही सर्व कारल्याची भाजी या कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे। चवीनुसार मीठ ऍड करा। चवीनुसार मीठ ऍड करून झाल्यानंतर पुन्हा आपण ही जरा ढवळून घ्यायची। म्हणजे सर्व भाजीला मीठ लागेल अशा पद्धतीने आपण ही भाजी ढवळायची। बघा कांदा पण फ्राय झाला, भाजी पण चांगली अशी शेकून घेतलेली होती।
भाजी अतिशय उत्तमच होईल. आपण ही चपाती बरोबर खाऊ शकता. आणि ही भाजी जरा आहे ना एक वाफ काढण्यासाठी 5 ते 10 वाफ काढण्यासाठी आपण ही भाजी झाकून ठेवूया. झाकण ठेवूया आपण. आपण झाकण बाजूला करूया. चला आपण एक वाफ काढून घेतलेली आहे आणि जरा ही ढवळून घेऊया भाजी. एक अर्धी वाटी आम्ही ओलं खोबरं जरा किसून घेतलं होतं ते जरा आपण जरा ह्या भाजीत मिक्स करून घ्यायचं आहे. चला हे ढवळून घेऊया, या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. वाव, कारल्याची भाजी दिसायला तर छान झालेली आहे. आपण ही भाजी आहे ना थोडा वेळ हे खोबरं पण टाकलंय ना जरा एक वाफ पुन्हा एकदा काढून घेऊया. भाजी तर खूपच छान दिसत आहे. आपण एक काम करूया, हे खोबरं शिवरल्यानंतर ना जरा 1 मिनिट आपण झाकण न ठेवता चमच्याने ढवळून घ्यायची. पुन्हा दाखव. वाव, याला म्हणतात कारल्याची भाजी. एका डिश मध्ये काढून घ्या किंवा ताटामध्ये काढून घ्या. आम्ही ही एका ताटामध्ये काढून घेत आहोत. वाव, या पद्धतीने आम्ही ही कारल्याची भाजी बनवली. आपल्याला जर ही भाजी आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा. मी जवळून दाखवतो. हे पहा, खूप सुंदर दिसत आहे ना कारल्याची भाजी. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.